मानहानी प्रकरणात राहुल गांधींना 2 वर्षांची शिक्षा पण त्वरित जामीन मंजूर, तर शिक्षेविरोधात काँग्रेस देशभर जेलभरो आंदोलन करणार, नाना पटोलेंचा इशारा। मुंबईतल्या माहीम समुद्रातील मजारी भोवतीचं अनधिकृत बांधकाम पूर्णपणे सपाट, राज ठाकरेंच्या इशाऱ्यानंतर प्रशासनाची धडक कारवाई। उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरेंची विधान भवनात एकत्र एंट्री, हसत खेळत प्रवेश केल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे 6 एप्रिल रोजी अयोध्येला जाणार, शरयू नदीकाठी धार्मिक विधींमध्येही सहभाग घेणार। नागपूरच्या सतरंजीपुरा भागात एनआयएची धाड, गुलाम मुस्तफा नावाची व्यक्ती देशविघातक शक्तींसोबत संपर्कात असल्याचा एनआयएला संशय। औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर नामांतर करण्याविरोधात तब्बल 69,000 अर्ज दाखल, तर नामांतराला समर्थन करणारे अर्ज हिंदू एकीकरण समिती दाखल करणार। ज्येष्ठ अभिनेते डॉ मोहन आगाशे यांना पुण्यभूषण पुरस्कार जाहीर, चित्रपट आणि नाट्य क्षेत्रातील योगदानाबद्दल गौरव। एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट।